आणि थेट पुण्यामध्ये जाऊयात. भाजपचे नेते चंद्रकांत पाटील सध्या बोलत आहेत. स्वर्गीय गिरीजी बापटांच्या अस्थींचा कलश गेले 3 दिवस सर्वांसाठी दर्शनासाठी या ठिकाणी ठेवला होता. याचं कारण खूप लोक लांबून लांबूनचे अंत्यसंस्काराच्या दिवशी पोहोचले नाहीत. एका बाजूने अस्थीचंही दर्शन होईल, कुटुंबियांची भेट होईल म्हणून खूप लोक 3 दिवसात आले. आज अस्थी कलश घेऊन त्यांचा मुलगा गौरव हा वाराणसीला चालला आहे आणि अस्थी विसर्जित करून परत येईल. त्यामुळे आज अस्थी विसर्जित करण्याच्या दिशेने जाणार म्हणून मी आज सकाळी लवकर आलो होतो. त्यानिमित्ताने अस्थींचं दर्शनही झालं आणि कुटुंबियांची भेट झाली, बोलणं झालं. मी पुन्हा एकदा त्यांना नम्र अभिवादन करतो. भाऊंचं पण बघितलं की सगळ्याच पक्षातले लोक येऊन म्हणजे अगदी अंत्यविधीचा कार्यक्रम असू द्यात किंवा अगदी आता इथे कुटुंबियांच्या भेटीसाठी येत आहेत, ही सर्वसमावेशकता जी आहे ती निश्चितपणे वाखाणण्यासारखी आणि पुढे चालू ठेवण्यासाठी त्या दृष्टिकोनातून त्याच्या नाही प्रश्नच नाही. गिरीजींचा हा स्वभाव होता की आपल्या विचाराला न सोडता पण इतरांच्या विचाराचा, इतरांच्या पक्षाचा, इतरांच्या संघटनांचा आदर करायचा आणि त्यांचेही प्रश्न हे आपण लोकप्रतिनिधी आहोत त्यांचे मित्र आहोत म्हणून सोडवायचे. यातून सगळ्यांनाच आपल्या घरातला माणूस गेला असं वाटलं आणि लांब लांबून नेतेही, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार मोठ्या संख्येने गेले काही दिवस येत राहिले आणि अजूनही येत राहतील. संजय राऊत मोदींच्या डिग्रीबाबत आज बोलले ते असं म्हटले की पंतप्रधानांच्या डिग्री लपवण्यासारखं काय, हवा इतकं वाढवण्याची काही गरज नाही आणि त्यांनी त्यांची डिग्री जाहीर करायला हवी किंवा अगदी संसदेबाहेर लावायला हवी. असं आहे की संजय राऊतांसारखे त्याला जोडून भाजपच्या अनेक नेत्यांच्या डिग्री खोट्या. असं आहे की संजय राऊतांचं करता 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 इतकी बोलण्याची, आरोप करण्याची पातळी खाली जात चाललेली आहे. शेवटी ह्या देशामध्ये काही राजकीय संकेत आहेत, काही सांस्कृतिक संकेत आहेत, काही सामाजिक संकेत आहेत की ज्याच्यामध्ये आपण कोणाबद्दल बोलावं, काय बोलावं. आता त्याचा जो काही विषय डिग्रीचा चालला आहे, न्यायालय काही म्हणाला वगैरे, चालू दे ना. पण दोन विरोधी पक्षांनी एकमेकावर टीका टिप्पणी करताना देशाचे पंतप्रधान ज्यांना संपूर्ण देशामध्ये सुद्धा, संपूर्ण जगामध्ये सुद्धा एक उच्च स्थान मिळालं त्यांच्या प्रवासामुळे, संवादामुळे, कोविडमध्ये मदत करण्यामुळे, असं जे जगाने मान्य केलेलं नेतृत्व आणि कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे, घटनेप्रमाणे आपले सर्वोच्च पद, याच्याबद्दल आपण काय बोलत, याचा संजय राऊतांनी संयम ठेवला पाहिजे. परंतु या देशामध्ये लोकशाहीचा अतिरेक झालेला आहे, आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे म्हणजे आम्ही काही बोलू शकतो असं झालं आहे. सामान्य माणसाच्या मनात जो काही विषाद निर्माण व्हायचा, त्यांच्याबद्दलचा निगेटिव्ह भाव निर्माण व्हायचा तो होतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका गिरणी कामगाराच्या मुलाचा उल्लेख वारंवार होतो हे मला खूप बरं वाटतं की बा आपण एक 10 रुपये दर महिन्याला पगार असणाऱ्या, आई वडील दोघेही गिरणी कामगार असणाऱ्याचा मुलगा कोण कोण माझ्या नावाचा उल्लेख करतो. आता वाईट एवढंच वाटतं की झोपेचं सोंग घेतलेलं उठवत आहेत. माझ्या ज्या ज्या वाक्याची कॉन्ट्रोवर्सी महाराष्ट्रामध्ये केली गेली, फार कमी वाक्यांची केली गेली, त्या प्रत्येक वाक्याला ते जसं व्हिडिओ लावतात तसं व्हिडिओ लावून, आणि उद्धवजींची माझी दोस्ती आहे त्यामुळे मी त्यांना असं म्हणेन की एकदा व्हिडिओ लावूया आणि मी काय म्हटलं आणि त्यात काय चुकलं ते सांगा. त्यामुळे त्या वाक्याला पुन्हा पुन्हा रिपीट करणं, थोडक्यात भाषणाचे मुद्दे संपलेत त्यामुळे तीच जुन्या आठवणी काढल्या जातो. वज्रमूठ आवडली गेली असं वाटतं का तुम्हाला? काल काय फरक पडतो? असं आहे, प्रत्येकाला आपल्या अस्तित्वाची लढाई लढावीच लागते. आता महाविकास आघाडीच्या अस्तित्वाची लढाई आहे म्हणून तर कसब्यामध्ये एकही बंडखोर उभा राहिला नाही ज्यांना 24 त्यांच्या अस्तित्वाची, त्या त्या इंडिव्हिज्युअलची चिंता असताना की अरे बाबा हा निवडून आला तर 24 आपलं काय, असं असता नाही. सगळ्यांनी समजवलं अरे बिलकुल नाही, एकत्र लढा मरू. त्यामुळे वज्रमूठ हा त्यांचा अधिकार आहे आणि वज्रमूठ ही भीतीतून आहे की आपण जर एकत्र राहिलो नाही, पण एकत्र राहू की नाही
याला खूपच महिने आहेत ना अजून. कोणी अडवलंय? अडवलंय कोणी? आणि आम्ही काय असेच आहोत का? आयुष्य दिलेले लोक आहोत इथे, त्यामुळे तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम करू. नाशिकमध्ये मंदिरा कोणी म्हणताना कोणी अडवलंय असं म्हटलं. नाशिकमध्ये मंदिरामध्ये त्या विषयात मी जाण्यात जाऊ इच्छित नाही. पुरुषोत्तम खेडेकर जे मराठी मला काही असे म्हटले की हे सगळेच मंदिरं जे आहेत ते भटमुक्त करा आणि सरकारी ताब्यामध्ये. नाही नाही, या विषयामध्ये म्हणजे मी नेहमी प्रत्येक वाक्य जपून म्हणतो, तरीही कधी तुम्ही कधी विरोधी पक्ष त्याची कॉन्ट्रोवर्सी करतात, त्यामुळे माझ्या आणि ज्या ज्या वाक्याची कॉन्ट्रोवर्सी केली त्यावरती माझं म्हणणं असं आहे की माझं खुलं चॅलेंज आहे की ज्या माझ्या वाक्यांची कॉन्ट्रोवर्सी झाली त्या म्हणजे पैठण असेल आणि छातीवर दगड असेल ते सगळे पत्रकार सिनियर पत्रकार सिनियर पॉलिटिकल लीडरपासून ऐकू एक. आणि त्यामुळे मी अशा ज्याच्यात आपण म्हणणं बरोबर नाही म्हणणारे म्हणू देत करणारे करू देत मला येत काय म्हणायचं. दादा काल तुम्ही काही निर्णय घेतले तुमच्या मंत्रिमंडळा संदर्भात पदवीदान समारंभ रद्द करण्याचा किंवा काही डिग्री पण रद्द करण्याचा निर्णय काय होतं? डिग्री पण रद्द करणं पदवीदान समारंभ असं आहे की पदवी रिझल्ट लागल्यानंतर खूप महिन्यांनी पदवीदान समारंभाचा कार्यक्रम होतो. पदवीदान समारंभाचा कार्यक्रम होईपर्यंत विदेशात जायचं असलं तरी डिग्री मिळत नाही. आता कितीतरी विद्यार्थी मला कॉन्टॅक्ट करतात व ते पदवीदान कधी होणार, आमची डिग्री हवी वगैरे वगैरे. मग आपण त्यातलं जसं आहे टेक्नॉलॉजी इतकी डेव्हलपच चालली, आपण प्रत्येकाला प्रत्येकाची डिग्री त्याच्या डिजिटल लॉकरमध्ये रिझल्ट लागल्याच्या दुसऱ्या सेकंदाला शिफ्ट करणार डिजिटल सिग्नेचरवाली, तो त्यावेळी त्याचा प्रिंट काढू शकेल. त्यामुळे पदवीदान समारंभाची आवश्यकता नाही असं माझं मत आहे. पण विद्यापीठांचं असं म्हणणं पडलं की त्यातले गोल्ड मेडलिस्ट त्यातले विशेष प्रावीण्यवाले अशांचा एक छोटा कार्यक्रम नेहमी करावाच लागेल. म्हटलं मला त्या कार्यक्रमावर आक्षेप नाही, माझं म्हणणं डिग्री लगेच मिळाली पाहिजे, त्यामुळे सगळ्या विद्यापीठाने विद्यार्थ्यांची डिजिटल लॉकरची व्यवस्था करावी आणि डिग्री रिझल्ट लागल्यानंतर नेक्स्ट सेकंडला नेक्स्ट मिनिटला नाही हे डिजिटल लॉकरमध्ये गेलं पाहिजे, इतकंच माझं म्हणणं आहे. माझं वेशावर म्हणणं आहे की सर्व विद्यापीठांनी हे जे ब्रिटिशांची खूण असणारे काळे झगेभेगे घालून डिग्र्या घेण्याने सगळं बंद केलं पाहिजे. शिवाजी विद्यापीठाने परवा पायजमा झब्बा आणि जॅकेट आणि मला वाटते फेटे बांधले होते असा अशा वेशामध्ये ती मिरवणूक केली. मग मी पॉलिटेक्निकच्या कॉन्व्होकेशनला गेलो, तिथे त्यांनी तेच केलं की बा आपले नॉर्मल वेश आणि वरती एक पॉलिटेक्निकचं सिम्बॉल असणारं काय म्हणूया आपण त्याला उपरणं असं केलं. त्यामुळे त्या वेशावर माझं ऑब्जेक्शन आहेच की काय आवश्यकता नाही कधी तो. असं आहे अशा विषयाचं आव्हान करत असतं, कायदे करून काही होत नाही, आव्हान करत असतं हे काय डोकर चौकोनी टोपी बीपी आणि जवळजवळ सगळ्या विद्यापीठाने मान्य केलं. त्यामुळे कॉन्व्होकेशन कॅन्सल करा असं माझं म्हणणंही नाही, असा माझा आदेशही नाही. माझं म्हणणं आहे की जर तुम्ही डिजिटल लॉकरमध्ये डिग्री टाकणार असाल तर हा कशाला वेळ घालवतो. नवीन सरकारने एक निर्णय घेतला की मुघलांचा इतिहास यापुढं ते शिकवणार नाहीत किंवा त्यांच्या शाळा कॉलेजमध्ये देणार नाहीत. योगी सरकारने मोठा निर्णय घेतला, चांगला आहे. आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिकताना एक पान आणि मुघलांचा इतिहास शिकताना 10 पानं काय आवश्यकता नाही. आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं 100 पानी पुस्तक अभ्यासक्रमामध्ये पाहिजे. हां, धर्मवीर संभाजी महाराजांचं चरित्र 50 पानं पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पाहिजे, महात्मा ज्योतिराव फुलेंचं पाहिजे. अशी जी ज्या महापुरुषांचं चरित्र वाचून आम्हाला स्फूर्ती मिळेल प्रेरणा मिळेल ते आमच्या अभ्यासक्रमात आणा, त्यामुळे मी उत्तर प्रदेश सरकारचं स्वागत करतो. नवीन शैक्षणिक धोरणानुसार विचार करू. हा, नवीन शैक्षणिक धोरण मुळात आपल्या अभ्यासक्रमात किती पार्ट आहे बघूया, तिकडे जरा जास्त असेल, इथे कमी आहे की जास्त जरा बघून घेतो. हा, नवीन शैक्षणिक धोरणानुसार डीएड ची पदविका म्हणजे रद्द करून बीएड चा अभ्यासक्रम 4 वर्षाचा करावा असं एक प्रस्तावित आहे, त्या संदर्भात काही असं काही अजून प्रस्ताव नाही. इन जनरल डिग्री नॉट बीएड, सगळ्या डिग्र्या 4 वर्षाच्या कराव्यात पण त्या व्हॉलंटरी असाव्यात. 3 वर्षानंतर तुम्हाला एक्झिट होता येतं. 4 वर्षाच्या करण्यातून 70% तुम्हाला जे करिअर करायचे ते विषय आणि 30% तुमची पर्सनॅलिटी व्हर्सटाईल करणं, तुम्हाला म्युझिक शिकवा, तुम्हाला एखादी भाषा शिकवा, असे ऑप्शन्स दिले जाणार. म्हणून मग ते 3 वर्षाच्या 4 वर्ष करणार. पण इट नॉट नेसेसरी की प्रत्येकाने 4 वर्षाचे केले पाहिजे. यापुढे तुम्ही 2 वर्षात सुद्धा एक्झिट झालात तर ते तुमचे जे पॉईंट्स आहेत ते क्रेडिट्स आहेत
ते तुमच्या तुमच्या पर्सनल बँकेत ऍड होणार, 10 वर्षानंतर सुद्धा तुम्हाला ते युटिलाइज करता येणार. विरोधकांनी असे आक्षेप घ्यायचेच असतात, लोकांनी ठरवायचं असतं की हे आक्षेप बरोबर आहे. लोक घरात बसून म्हणतात की अरे बास झाला यार, विकासाचं काहीतरी बोला. आता बापट सरांच्या निधनानंतर 24 तासाच्या आतच जगदीश मुळीक यांचे भाविक खासदार म्हणून बॅनर लागलेले होते. जगदीश कार्यकर्ते नाहीत, आपण काही सूचना दिलेल्या आहेत? जगदीश मुळीक हा संघाच्या संस्कारात वाढलेला बापटसाहेबांचा शिष्य आहे, त्याच्याकडून असं कृत्य कदापि होणार नाही. पण इथल्या विरोधकांना, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना बदनाम करण्याची घाई झालेली आहे. पण त्यांना हे माहिती नाही की आम्ही खूप हुशार आहोत आणि अशी बदनामी करण्याचा तुम्ही प्रयत्न केला तर तुम्ही हाणून पाडू. त्यामुळे जगदीश मुळीकच्या कुठल्याही समर्थकाने ही पोस्टर्स लावली नाही, ती काढली गेली. आता 40% सवलतीचं नेमकं काय झालं? कारण की 1 मे पासून पावती महापालिका, महानगरपालिकेने 30 एप्रिलपर्यंत म्हणजे 1 महिन्याने पोस्टपोन केलं. का? तर ही खूप लंबी प्रोसेस आहे. आत्ता मी आज सकाळीच फॉलोअप घेतला, विधी न्यायमधून पूर्ण झालं. विधी न्यायाने असं म्हटलं की हरकत नाही, आता ते फायनान्सकडे जातं, मग ते कॅबिनेटकडे जातं, मग त्याचा अध्यादेश निघतो. याला लागणारा वेळ लक्षात घेता, कारण अधिवेशन संपल्यानंतर थोडंसं मंत्रालय थोडंसं सैल होतं ना, की किती काम करणार. 31 मिनिटं तर रात्रभर लोक होते, त्यामुळे थोडासा वेळ लागेल असं गुरु धरून. पण माझा प्रयत्न असा आहे की 11 तारखेला होते कॅबिनेट असेल, त्या कॅबिनेटपर्यंत विधी न्याय पूर्ण झालाय तर फायनान्सही पूर्ण करू. अनुदान दिले. पण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीत बैठक होऊन त्यांनी महानगरपालिकेला हे इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे, नथिंग डुईंग हा 40% आपल्याला लोकांवर लावायचा नाही आहे. मुख्यमंत्र्यांचा ऑन फ्लोअर ऑफ विधान भवन शब्द हा कायदा असतो. कांदा 25 पैशांनी विकला गेला, त्यामुळे अनुदान दिल्यामुळे कांदा किंवा असे कृषी उत्पन्नाचे प्रश्न सुटत नाहीत, ते पुन्हा एकदा स्पष्ट झालेलं आहे. यावरती काय नेमकं उत्तर आपल्याकडे असणार आहे? असं आहे की कांद्याच्या बाबतीमध्ये त्याची एक सायकल आहे, कधी उत्पन्न जास्त येतं कधी कमी येतं, आणि त्यामुळे ज्यावेळेला जास्त येतं आणि भाव पडतो त्यावेळेला अनुदान द्यावंच लागतं. ते कधी काँग्रेसच्या काळात 100 रुपये प्रति क्विंटल दिलं गेलं, मग देवेंजीच्या काळात 200 दिलं गेलं, आता एकनाथजी देवेंजीच्या काळात ते 350 नेलं. डिमांड 500ची आहे, काय मार्केट होतं याप्रमाणे दोघे इतके सेन्सिटिव्ह नेते आहेत, ऑन दी स्पॉट निर्णय करणारे आहेत. ते बऱ्याच वेळा निर्णय करून त्यांना अधिकार असल्यामुळे नंतर कॅबिनेटमध्ये आणतात. तर एखाद्या वेळेस लोकांची ही डिमांड आणि अजून पडत चाललेला रेट, हे पाहता जगातलं मार्केटही बिघडलं आहे. आज बांगलादेशला ही मोठी भीती आहे की हा कांदा येऊ दिला तर त्यांचं जे चलन संपत चाललेलं आहे ते आणखीन व्हॅनिश होईल, त्यामुळे त्यांनी त्यांच्याकडचं इम्पोर्ट रोखलं आहे. पाकिस्तानमध्ये तर गव्हाचं पीठ या विषयातसुद्धा चेंगराचेंगरीत लोक मरायला लागलेले आहेत. असं असूनही भारतामध्ये लोक इतकं सगळं उत्तम चाललेलं असतानासुद्धा सारखे आपल्या त्रुटी काढत असतात, तो भाव असे वेगळा. कांद्याच्या बाबतीत म्हणायचं झालं तर जागतिक मार्केटमध्ये आपला कांदा जाण्यामध्ये त्यांच्या देशाच्या काही अडचणी आहेत, त्यामुळे त्यांनी इम्पोर्ट थांबवलं. आपण एक्सपोर्ट करायला मागे पुढे बघत नाही आहोत. हे लक्षात घेता 350 रुपये क्विंटल अनुदान ठरलं आहे, तर एकनाथजी देवेंनी विचार करतो. दादा, मुंबईत काल एका सभेमध्ये अरविंद सावंत असं म्हणाले की महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार तयार होतं तेव्हा शरद पवार असं म्हणाले की रिक्षा चालवणाऱ्याच्या हाताखाली आपण काम करायचं का, कोणाच्या चालवणाऱ्याच्या हाताखाली आपण काम करणार का, आणि त्यामुळं मुख्यमंत्री पदाचं उद्धव ठाकरे नाही हे फार सिरियस आहे. हा श्रमशक्तीचा अपमान आहे. म्हणजे रिक्षा चालवणारा सरकार चालवू शकत नाही का, आणि किती इफेक्टिव्हली सरकार एकनाथजी चालवत आहे. मी गिरणी कामगाराचा पोरगा आहे. हे पवारांचं म्हणणं जे आहे ना, ते मी वारंवार जे म्हणत असतो ना, अशा प्रकारच्या सामान्य घरातली माणसं राज्य चालवत आहेत हे यांना सहनच होत नाही. तर पुण्यामध्ये सध्या चंद्रकांत पाटील हे बोलत होते. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.